स्टुडंट्स वेलकम टू एक्सेल ट्यूशन. मुलांनो, एक्सेल ट्यूशन गोवा बोर्ड या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुलांनो, जर तुम्हाला एक्सेल ट्यूशन हा चॅनल व त्यातील कंटेंट आवडले असल्यास जरूर तुमच्या मित्रांना शेअर करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा एक्सेल ट्यूशन गोवा बोर्ड. या व्हिडिओत इयत्ता तिसरीच्या सुरंगी या पाठ्यपुस्तकातील तिसरी कविता आनंद गाणे या कवितेचे आपण या व्हिडिओत वाचन करणार आहोत. तर चला सुरू करूया. डोंगर झाडे झरे पाखरे चंद्र सूर्य हे पाहूया. डोंगर झाडे झरे पाखरे चंद्र सूर्य हे पाहूया. गाता गाता गाणे त्यांचे गुणतयांचे घेऊया. गाता गाता गाणे त्यांचे गुणतयांचे घेऊया. किलबिल पक्षी गाती उंच उंच आकाशी जाती. किलबिल पक्षी गाती उंच उंच आकाशी जाती. ध्यास घेऊन अभ्यासाचा ध्येय आमुचे गाठूया. ध्यास घेऊन अभ्यासाचा ध्येय आमुचे गाठूया. तप्त उन्हाने पाणी जळते वाफ होऊन गगनी जाते. तप्त उन्हाने पाणी जळते वाफ होऊन गगनी जाते. ढगांसारखे कष्ट सोसून सेवाभावी होऊया. ढगांसारखे कष्ट सोसून सेवाभावी होऊया. वारा सळसळ वाहत येई गंध फुलांचा देऊन जाई. वारा सळसळ वाहत येई गंध फुलांचा देऊन जाई. भेदभाव विसरून जगिया सर्वांना सुख देऊया. भेदभाव विसरून जगिया सर्वांना सुख देऊया. रोज सकाळी सूर्य उगवतो प्रकाश किरणांनी जागवितो. रोज सकाळी सूर्य उगवतो प्रकाश किरणांनी जागवितो. जागे होऊन सदैव आम्ही इतरांनाही जागवूया. जागे होऊन सदैव आम्ही इतरांनाही जागवूया. डोंगर झाडे झरे पाखरे चंद्र सूर्य हे पाहूया. गाता गाता गाणे त्यांचे गुणतयांचे घेऊया. गुणतयांचे घेऊया. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग. टू लाईक, शेअर, सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा एक्सेल ट्यूशन गोवा बोर्ड.